कोकणच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा। आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर। संपर्क 9730 10 64 77। आम्ही सोबळाचा नारा दिला आहे म्हणून ते सोबळाचा नारा देत आहेत असं विधान वेंगुर्ला माजी नगराध्यक्ष दिलीप गिरप यांनी व्यक्त केलं आहे। सोबळाचा नारा समोरची व्यक्ती देत आहेत याचं कारण असं आहे की आम्ही सोबळावर लढण्याचं ठरवलेलं आहे, त्यामुळे ते सोबळाचा नारा देत आहेत। कारण आमची पहिल्यापासूनची भूमिका आहे की भारतीय जनता पार्टीकडे अनेक नगरसेवक आहेत, इच्छुक आहेत आणि हे इच्छुक नगरसेवकांची भरणा एवढे इच्छुक आहेत की आम्ही दुसऱ्या पक्षातल्या लोकांना उमेदवारी देऊ शकत नाही, कारण आमच्याकडे 20 नगरसेवकांची उमेदवार आहे, त्यामुळे समोरचे बिथरलेले असून ते सोबळाचा नारा देत आहेत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।